नेक्स्ट पॉईंट इज दी एस्केप व्हेलॉसिटी. मराठीमध्ये त्याला मुक्ती वेग असं म्हणतात. ओके, नाव इफ सपोज यू हॅव थ्रोन एनी बॉल ऑर एनी ऑब्जेक्ट इन दी स्काय ऑर इन दी वर्टिकली अपवर्ड डिरेक्शन, सो व्हॉट विल हॅपन ऑन देअर वेलॉसिटी. जर तुम्ही एखादी वस्तू जर अवकाशात किंवा आकाशात फेकली, वर फेकली, तर त्याच्या वेलॉसिटीवर काय फरक पडतो वेगावर काय फरक पडतो, तर तुम्हाला माहिती आहे. as it goes in the upward direction, okay, and it reaches some height, okay, whatever the velocity will be decrease there, and at certain height it will become zero there. काय तर तुम्ही जो काय बॉल किंवा वस्तू वर फेकली असेल ती जसं जशी वर जाईल तशी त्याचा वेग तिचा वेग कमी कमी होत राहणार आहे. आणखी काहीतरी ठराविक अंतरावर गेल्यानंतर, ठराविक हाईटला, ठराविक उंचीवर गेल्यानंतर त्या वस्तूचा वेग हा शून्य होईल, बरोबर. अँड आफ्टर दॅट इट फॉल्स डाऊन, ओके, ॲज युअर अर्थ अट्रॅक्ट्स ऑर ग्रॅव्हिटेशनल फोर्स अट्रॅक्ट्स दॅट टुवर्ड्स दी अर्थ. मग त्या उंचीनंतर तिथं गेल्यानंतर थांबल्यानंतर ती खाली परत पडेल, कारण की पृथ्वीचं गुरुत्वीय बल त्याच्यावर ॲक्ट होतं, बरोबर. मग ती ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशननं ते परत ती वस्तू खाली पडेल. ओके, सो now if suppose what is the condition that you have to make your object, okay, should go in a infinite distance in the sky. okay, so तो जो काय ऑब्जेक्ट आहे तो वर जर खूप इन्फायनाइट अगणित अंतरावर जायचं असेल तर मग काय कंडिशन असेल बघा. तर सिंपल आहे. ओके, बघा. So as you are applying the high initial velocity on that object, it will reaches the maximum and higher height. okay, जसं तुम्ही खूप जास्त प्रमाणात त्याच्यावर सुरुवातीचा वेग अप्लाय केला, म्हणजे जेवढ्या जोरात तुम्ही त्या वस्तूला वर फेकणार आहे तेवढ्या जास्त उंचीवर ती वस्तू जाणार आहे, बरोबर. म्हणजे जेवढ्या ताकदीने एखादा क्रिकेटपटू बॉलला फटकावतं, बरोबर, जेवढ्या ताकदीनं बॉलला हिट करेल तेवढा बॉल वर जाणार आहे. ओके, सिमिलरली इथं पण तसंच आहे. जेवढ्या ताकदीनं तुम्ही ती वस्तू वर फेकणार आहे किंवा तो चेंडू बॉल वर फेकणार आहे तेवढ्या जास्त वेगाने ती वस्तू वर जाणार आणि तेवढी मॅक्सिमम हाईट ती वस्तू रीच करणार आहे. ओके, नाव इफ सपोज यू हॅव थ्रोन दॅट ऑब्जेक्ट इन दी स्काय at such a high velocity or such a high initial velocity that it can overcome the gravitational pull by the earth. म्हणजे काय तर तुम्ही अशा वेगानं, अशा हाय सुरुवातीच्या वेगाने त्या वस्तूला फेकलं की ती जो काय अर्थकडून ग्रॅव्हिटेशनल फोर्स लागतोय किंवा ग्रॅव्हिटेशनल पुल फोर्स लागतोय तो ओव्हरकम करून इट कॅन एस्केप दी अर्थ ग्रॅव्हिटेशनल फील्ड. म्हणजे पृथ्वीचं जे काही ग्रॅव्हिटेशनल फील्ड आहे ते एस्केप करून अँड देन इट विल नॉट फॉल बॅक अगेन ऑन दी अर्थ. ओके, म्हणजे काय बघा, तुम्ही एका सुरुवातीच्या अशा जास्त सुरुवातीच्या वेगाने त्या वस्तूला वर फेकलं आणि ती वस्तू ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो पूल आहे तो ओव्हरकम करत वर गेली आणि ती एस्केप झाली. एस्केप म्हणजे बाहेर पडली. कशातून? तर पृथ्वीचा जो गुरुत्वाकर्षणाची जी कक्षा असेल, थोडक्यात लिमिट असतील, त्या लिमिटच्या जर बाहेर पडली म्हणजे इन्फायनाइट लिमिट, थोडक्यात मगाशी आपण बघितलं तसं इन्फायनाइट डिस्टन्सवर गेली, देन दॅट ऑब्जेक्ट विल नॉट कम टुवर्ड्स दी अर्थ ऑर विल नॉट फॉल टू दी अर्थ. मग ती जी काय वस्तू आहे ती परत पृथ्वीवर पडणार नाही. अँड दॅट हाय इनिशियल व्हेलॉसिटी इज कॉल्ड एज दी एस्केप व्हेलॉसिटी. समजलं का बघा? एस्केप व्हेलॉसिटी म्हणजे काय? दी सच अ पर्टिक्युलर हाय इनिशियल व्हेलॉसिटी व्हेन द ऑब्जेक्ट ओव्हरकम्स दी अर्थ ग्रॅव्हिटेशनल pull force and it escapes the earth gravitational field, so it will not fall back on the earth again. okay, तर ती पुन्हा परत पृथ्वीवर पडणार नाही. and that velocity is called as the escape velocity. याला मुक्ती वेग असं म्हणतात. कळालं? मराठीमध्ये समजलं का बघा? ती वस्तू खूप जास्त सुरुवातीच्या वेगाने वर फेकायची आणि ती वर अशा वेगाने फेकायची की ती वस्तू जी आहे ती अर्थचं जे काही गुरुत्वीय बल आहे, गुरुत्वीय पुल फोर्स आहे त्याला ओव्हरकम करेल, बरोबर. त्याला ती ओव्हरकम करत जी काय कक्षा असेल पृथ्वीची गुरुत्वीय कक्षा त्याच्या बाहेर पडेल आणि बाहेर पडल्यानंतर ती परत पृथ्वीवर रिटर्न येणार नाही. ओके, सो अशा वेगाला आपण काय म्हणतो? मुक्तिवेग असं म्हणतो. अशा सुरुवातीच्या वेगाला मुक्तिवेग असं म्हणतो. ओके, सो वी कॅन एबल टू फाइंड आउट दॅट हाय इनिशियल व्हेलॉसिटी बाय युअर न्यूटन्स थर्ड इक्वेशन ऑफ मोशन. सो व्हॉट इज दॅट न्यूटन्स थर्ड इक्वेशन ऑफ मोशन? दॅट इज v square is equal to u square plus
2as. Okay, so we can find out that distance also. We can find out that displacement or infinite distance where your object, okay, can reach to a maximum height. हे बघा आता v तिथे किती असणार आहे, व्हॉट विल बी द व्हॅल्यू ऑफ फायनल वेलोसिटी. तिथे गेल्यावरती स्टेट ऑफ रेस्ट झाली ना, तिथे गेल्यावरती स्टेबल झाली, स्टेडी झाली, तिथं फ्लोट व्हायला लागली सपोज, म्हणजे थांबली तिथं, याचा अर्थ ओके त्या डिस्टन्स नंतर, याचा अर्थ v इज इक्वल टू 0 देअर. सो फायनल वेलोसिटी विल बी 0 देअर. ओके, फायनल वेलोसिटी काय असेल 0. सो हे 0 असेल. ओके, सो u स्क्वेअर प्लस 2as. ओके, सो आपल्याला s फाइंड आउट करायचं. s म्हणजे ॲक्च्युअली किती व्हॅल्यू आहे ते. हे काय करू आपण, हे तिथंच ठेवू आणि हे पलीकडे आणू 2as. हे u स्क्वेअर प्लस इकडे आले की मायनस u स्क्वेअर. सो s where the a is what here, acceleration. which acceleration acts there, gravitational acceleration. ओके, कुठला acceleration लागेल तिथं, ग्रॅव्हिटेशनल. ओके, समजलं. आणि ते कसं असेल रे, ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन काय कसं असेल, निगेटिव्ह असेल, कारण की दॅट ऑब्जेक्ट गोज अपवर्ड इन दी अपवर्ड डिरेक्शन फ्रॉम युअर अर्थ. व्हर्टिकली अपवर्ड जाते, म्हणजे हे किती असेल व्हॅल्यू, g असेल. ॲज यू पुट दिस व्हॅल्यू इन द इक्वेशन, यू विल गेट u स्क्वेअर प्लस 2 मायनस gs. सो u स्क्वेअर मायनस 2gs. ओके, सो हे मायनस 2gs इकडे आणा पलीकडं. सो इट विल बिकम प्लस 2gs u square. So what is s here, u square divided by 2g. So that is the s. Got it? Okay, so it is the that maximum distance or the height that object can reach. Okay, तर तो ऑब्जेक्ट त्या सर्टन हाईटला पोहोचण्यासाठी किंवा जी काय हाईटला पोहोचेल ते म्हणजे हे डिस्टन्स तुमचं. समजलं? What is that distance or what is the height that can object reach, okay, when it can overcome the earth gravitational pull force. Okay, so as you know that your force, gravitational force is nothing is inversely proportional to what, gravitational force is what, m1 m2 divided by d square. That is inversely proportional to the distance. Okay, so because of that that height should be at the infinite distance. Okay, to overcome the force of gravitation. लक्षात घ्या. तर त्या वस्तूला कुठल्या हाईटला जावं लागेल, जेव्हा ती जी काय आहे पृथ्वीचं गुरुत्वीय बल आहे किंवा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे त्याला ओव्हरकम करण्यासाठी त्या वस्तूला इन्फायनाइट डिस्टन्सवर जावं लागेल. कुठे जावं लागेल, इन्फायनाइट डिस्टन्स. ओके, देन ओनली देअर विल बी दी झिरो पुल फोर्स बाय द अर्थ. Okay, that object will come to rest at a infinite distance and then it will not come on the earth again. Got it? Now we can find out the value of escape velocity by using your law of conservation of energy. Okay, so let's suppose what is the energy, total energy is nothing but the, we have learned in your 9th standard that total energy is nothing but the kinetic energy plus potential energy. Okay, so let's find that total energy at the on the surface of earth and total energy at a infinite distance. बघा, एकूण जी काय ऊर्जा आहे ती काय असते, तर गतिज आणि स्थितीज ऊर्जा यांची बेरीज असते. ओके, तर आपण काय करू, पृथ्वीच्या पृष्ठभागावरती त्या दोन्ही ऊर्जा काढू आणि इन्फायनाइट अगणित अंतरावर त्या ऊर्जा काढू. ओके, सो ऑन द सरफेस ऑफ अर्थ, on the surface of earth, okay, at an infinite distance. बघा, कायनेटिक एनर्जी काय येईल, कायनेटिक एनर्जी. ओके, कायनेटिक एनर्जी इज व्हॉट, 1/2 mv v स्क्वेअर. दॅट v इज व्हॉट, v एस्केप. ओके, मुक्ती वेगाची वेलोसिटी. ओके, मग इन्फायनाइटला कायनेटिक एनर्जी के ई म्हणतो, के ई. ओके, काय येईल, सेम 1/2 mv एस्केप 1/2 mv स्क्वेअर. ओके, पण लक्षात घ्या तिथं ऑब्जेक्ट कसा आहे रे, स्टेट ऑफ रेस्टला आहे, म्हणजे v कसा असेल तिथं,
इथं व्ही कसा असेल, व्ही इज इक्वल टू 0 असणार आहे, समजलं. ओके, किंवा तिथं एस्केप नसणारच आहे, तो तिथं कुठली व्हेलॉसिटी असणार आहे, एम व्ही स्क्वेअर जस्ट. ओके, हा व्ही काय आहे, व्ही तिथं 0 असेल, सो हे पूर्ण काय झालं तुमचं 0. नाव सेकंड, लक्षात घ्या इन्फायनाइट डिस्टन्सला ऑब्जेक्ट तिथं स्थिर तिथं राहतोय ना, बरोबर, तिथून परत तो खाली पडत नाही, याचा अर्थ म्हणून ती वेलोसिटी 0 कन्सिडर केलेली आहे. नेक्स्ट इज दी पोटेन्शियल एनर्जी. सो पोटेन्शियल एनर्जी काय असेल, पोटेन्शियल. Okay, so we have seen that on the surface of earth potential energy will be minus there. ती कशी असते, निगेटिव्ह आपण कन्सिडर करतो. काय फॉर्म्युला त्याचा, एम एम डिवायडेड बाय आर. आर म्हणजे टोटल डिस्टन्स, इथं आर प्लस एच म्हणजेच आर आहे, लक्षात घ्या. ओके, हे एम इज व्हॉट, कॅपिटल एम इज द मास ऑफ अर्थ, स्मॉल एम इज द मास ऑफ ऑब्जेक्ट अँड दॅट कॅपिटल जी इज द ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. ओके, सो नाव इथं पी ॲट अन इन्फायनाइट डिस्टन्स, मग अशीच बघितलं इन्फायनाइट डिस्टन्सला जी व्हॅल्यू किती असते, स्मॉल जी बघा एम जी एच असणार आहे. हा जी किती असतो रे इथं, जी इज इक्वल टू 0 असतो इन्फायनाइट डिस्टन्सला. सो ही व्हॅल्यू किती बनेल, 0. पोटेन्शियल एनर्जी सुद्धा इन्फायनाइट डिस्टन्सला 0 आली. नाव टोटल एनर्जी, टोटल एनर्जी. ओके, सपोज E1 म्हणूया इथं, टोटल एनर्जी ऑन दी सरफेस ऑफ अर्थ, E1 इज इक्वल टू व्हॉट, के प्लस पीई. ओके, ठीक आहे. हे मग किती आहे, के 1/2 एम व्ही एस्केप स्क्वेअर प्लस मायनस, ओके हे मायनस आहे ना, मायनस कॅपिटल जी कॅपिटल एम स्मॉल एम डिवायडेड बाय आर. अँड नाउ व्हॉट इज द टोटल एनर्जी ॲट एन इन्फायनाइट डिस्टन्स, टोटल एनर्जी इज इक्वल टू E2 म्हणू याला, काय असेल, के ई प्लस पीई इज इक्वल टू 0 आलं. ओके, नाउ अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ, अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ conservation of energy, conservation of, okay, law of conservation of energy काय सांगतो, total energy remains constant at every point on the earth or in the universe. या विश्वामध्ये एकूण ऊर्जा असते ती कायम कॉन्स्टंट स्थिर असते. सो बघा E1 किती आहे तुमचा, 1/2 एम व्ही एस्केप, ओके स्क्वेअर मायनस जी एम एम डिवायडेड बाय आर इज इक्वल टू E1 सॉरी E2 किती आहे, इकडे E2 किती आहे, 0. ओके, सो इक्वेशन काय बनेल, हे इकडं तसंच ठेवा, बाकी सगळं पलीकडे नाही. 1/2 एम व्ही स्क्वेअर इज इक्वल टू प्लस हे मायनसचं मायनस जे काही आहे ते पलीकडे गेल्यावर प्लस होणार, जी कॅपिटल एम स्मॉल एम डिवायडेड बाय आर. ओके, आता काय करा, काय काय कॅन्सल होईल बघा, हे एम एम कॅन्सल होईल, बरोबर, हे इकडे गेले की डिवाइडला जाईल आणि ते M1 चा M होईल. ओके, सो नाव 2 व्ही एस्केप वेलोसिटी फक्त एका बाजूला ठेवा, बाकी सगळं पलीकडे नाही. सो काय आलं, 2 जी एम डिवायडेड बाय आर. ओके, नाव काय करा, एस्केप वेलोसिटी फाइंड आउट करायचं आहे, बरोबर. सो दोन्ही बाजूंचं काय घ्यावं लागेल, स्क्वेअर रूट. सो टेकिंग square root on both sides, so you will get that v escape, बरोबर. याचं स्क्वेअर रूट घेतलं की स्क्वेअरला स्क्वेअर रूट कॅन्सल होणार, राहिलं फक्त v escape. इकडं अंडर रूट 2g कॅपिटल M डिवायडेड बाय r, कॅपिटल M डिवायडेड बाय r. ओके ओके, नाउ मल्टिप्लाय दॅट इक्वेशन, मल्टिप्लाय अँड डिवाइड दॅट इक्वेशन बाय r, यू विल गेट दॅट. हे बघा, याला काय करा, आतमध्ये मल्टिप्लाय पण करा आरने आणि डिवाइड सुद्धा करा, बघा काय मिळेल तुम्हाला, व्ही एस्केप इज इक्वल टू अंडर रूट 2gm डिवायडेड बाय r इंटू आर आणि कॉम्पोनेंटो डिव्हिडंडो. आपल्याला माहिती आहे आपण करू शकतो, एकाच वेळी मल्टिप्लिकेशन डिवायडेशन करू शकतो. ओके, सो हे इथं सोडवतो बघा. सो काय बनेल, हे व्ही escape is equal to under root
अंडर रूट 2 हे बघा आता GM ओके 2GMR डिवायडेड बाय आर स्क्वेअर. आता तुम्हाला समजून येईल हे GMR स्क्वेअर म्हणजे काय असतं रे. दॅट इज व्हॉट स्मॉल g. ग्रॅव्हिटेशनल ॲक्सिलरेशन इज नथिंग बट दी GMR square. Okay, so put the value of that g here. So you will get under root 2gr. Okay, now as we put the all values, what is that? 2 into g is what? 9.8 and r is what? 6 point radius किती आहे r चा 6.4 into 10 raised to 6 meter. Okay, so if you are going to calculate that value, okay, you will get answer that 11,200 meter per second. 11,200 meter per second. And if you have convert that value meter into kilometer, you will get that 11.2 किलोमीटर पर सेकंड. लक्षात घ्या 11,200 मीटर म्हणजेच किती 11.2 किलोमीटर. ओके, सो दॅट इज व्हॉट एस्केप व्हेलॉसिटी. लक्षात घ्या. ओके, सो फॉर युअर स्पेसक्राफ्ट्स. ओके, स्पेसक्राफ्ट्स जे असतात ते साधारणतः त्यांचे जे काही स्पेस मिशन्स असतात त्यासाठी the velocity they require the velocity higher than your escape velocity to overcome the earth gravitational pull force. लक्षात घ्या स्पेसक्राफ्ट जे असतात जे चंद्रावर किंवा बाकी त्यांचे जे काही मिशन असतील मंगळ मिशन वगैरे, सो त्यांना पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर पडण्यासाठी काय करावं लागतं. देअर इनिशियल वेलॉसिटी शुड बी हायर दॅन दी एस्केप व्हेलॉसिटी ठेवतात ते. ओके, आणि त्यानंतर सर्टन त्या ऑर्बिटमध्ये गेल्यानंतर ते मोशन कमी करतात. समजलं का. सो स्पेसक्राफ्टची व्हेलॉसिटी असते ही याच्यापेक्षा जास्त आहे 11.2 किलोमीटर पर सेकंड.